स्थापना झाली, निर्मिती झाली. जन्म आणि मृत्यू याच्यात संघर्ष झाली. तीच म्हणजे जीवनाची. आणि त्या जीवनाला सुरुवात करताना देव दानव मानव कुणी का असना प्रत्येकाला आपल्या नशिबाप्रमाणे दिवस सोसावे लागतात. तत्वत देवतांच्याही नशिबी, दानवांच्याही नशिबी आणि मानवांच्याही नशिबी तिला जातो तो अहंकार, प्रेम, माया, लोभ आणि या सर्वांना समाधान मानणारा, समतोल ठेवणारा एकमेव आहे तो म्हणजे प्रेमाचा राग. आणि त्यातूनच निर्मिती झाली या शनिदेवाची. हा शनिदेव ज्यावेळी जन्माला आला त्यावेळी या विश्वाला हादरे बसले. विश्वलयाला जात आहे का असा प्रत्येकाला भास झाला. देव दानव मानव भयभीत झाले. त्याला कारण काय असेल तर जेव्हा माझा जन्म झाला तेव्हा अगणित असं घडलं जे आजपर्यंत विश्वात कधी घडलं नाही. जन्म देती पितृदेवता म्हणजे साक्षात सूर्यदेव. माझ्या दृष्टीमुळं कुष्ठरोगी झाले. माझी दृष्टी पडली त्या रथाच्या अश्वावर झाला. माझी दृष्टी पडली ही रथाच्या सारथ्यावर. सारथी कार्य स्थिर झाला. विश्व क्षणभर स्थिरावलं. या विश्वाला हाकार मारला. साऱ्या देवाने विचार विनिमय केला आणि तळेकरवी मार्ग सुचविला. आणि त्या मार्गाकरवीच या शनिदेवाची कृपा जन्म देत्या पितृदेवतेवर झाले. आश्चर्य कुष्ठानं पीडित झालेली सूर्यदेवता कुष्ठविरहित झाली. कांगळा सारथी सारथ्य कर्म करू लागला. आला झालेला अश्व डोळस झाला. तरी सुद्धा या शनिदेवाला अस्तित्व नव्हतं. त्या अस्तित्वासाठी धडपड करणारा एकांतात राहू लागला, एकांतात वावरू लागला. त्याने करू आमच्या पिताजींच्या ध्यानी आलं, सूर्यदेवाच्या ध्यानी आलं की आपला पुत्र शनिदेव एकांतात राहतोय, एकांतात वास करतोय. याच्या मागचं कारण मला संदेश पाठविला. संदेशासाठी मी माझ्या पिताजींची भेट घेतली आणि त्याने करवी पिताजीला प्रश्न केला, सांग माझ्या लाडक्या पुत्रा शनिदेवा असा विचार विनिमय का कोणता विचार करतो आहेस? करवी तू कुणातही राहत नाही. या देवतांसमोर तुझं एकीकरण नाही. याच्या मागचं कारण मी माझ्या पिताजीला म्हणालो, पिताजी तुम्ही सारे देव आणि त्यातीलही मी एक अंश आहे. सूर्य पुत्र शनिदेव मग माझं अस्तित्व. त्याच वेळी पिताजीने मार्ग सुचविला, हे शनिदेवा अस्तित्व मागून मिळत नाही, तर मिळवावं लागतं. तळाकरवी त्यातीस कोणदेव ज्या अस्तित्वात वावरत आहे त्या अस्तित्व तुला मिळवावं लागेल. तरी माझ्या मनाचा समाधान नाही. नारद महामुनींना मार्ग सुचविला. ब्रह्मतनय नारद महामुनी मला म्हणाले, असा शिवशंकरापर्यंत जा आणि तुझ्या अस्तित्वासाठी धोका दे. मी कैलास पर्वती गेलो एवढा खल्ला सारा माझ्यावर चाल करून आले. त्या क्षणी त्या शिवगणाशी मी युद्ध केलं आणि त्या युद्ध प्रसंगी सारे शिवगण पळवून गेले. कैलास पर्वत रिक्त झाला. शेवटी पाहिलं कैलास पर्वताच्या पायथ्याशी मी विराजमान झालो. कैलास पर्वती शिवशंकर विराजमान झाले. मी विचार कोणता केला, हा संपूर्ण कैलास पर्वत चढून जाण्यापेक्षा शिवशंकराला आपल्यापर्यंत आणावं. म्हणून माझ्या दोन्ही हाताने या मोठा कैलास पर्वत शिवशंकराला क्रोध आला. रागाच्या भरात शिवशंकरानं माझ्यावर चढाई केली. त्यांचं आणि माझं युद्ध झालं. त्या युद्ध प्रसंगी या शनिदेवाला नागपाशानं बंधन केलं.
मला ठार मारणार एवढ्या माझ्या पिताजीने म्हणजे सूर्यदेवाने चरण धरिले शिवशंकर देवा, ज्याला मारण्याचं कार्य करता आहात तो दुसरा कोणी नाही, माझा पुत्र शनिदेव आहे. शिवशंकर हसले आणि म्हणाले, हे सूर्यदेवा, तुझ्या पुत्राला अहंकार झाला होता, गर्वानं त्याची मान ताठारली होती, त्याला वाटत होतं या विश्वात आपल्यासारखा कुणी नाही, म्हणून मी त्याला बंधन केलं. तत्वात या क्षणी मी त्याची मुक्तता करतो आहे. त्याच वेळी नागपाशातून मुक्तता केली आणि मला उच्चास स्थान दिलं. हे शनिदेवा, तुझं स्थान कोणतं ते ऐक. नवग्रहात तुझी गणना केली जाईल, नवग्रहातील श्रेष्ठ ग्रह म्हणून तुझी गणना होईल. या मालिकेत तुझं कार्य कोणतं? 7.5 वर्षापासून 7.5 वर्षापर्यंत देव मानव या प्रत्येकाच्या जीवनात तुला वास करण्याचा अधिकार आहे. आणि त्या दिवसापासून या छत्रवानं ब्रह्मा विष्णू महेश, जन्मदाते पिताजी, जन्मदाते माता, दानव मानव कुणालाही सोडलेलं नाही. प्रत्येकाच्या जीवनात काळ देश तळ भविष्यकाळ सटवीच्या हातीत पाहून शनिदेवाचा प्रवेश होतो. शनिदेवाला असताना सुद्धा त्याच्या जीवनात नाही, त्याच्या जीवनात शनीनं अजून प्रवेश केला नाही. मग पाहावं लागेल शनिदेव चुकतो आहे की शनीचं भाग्य चुकतंय. रस, वेळ, मर्यादा, वज्रदेही राम भक्त अंजली मुद्र तुझ्या जीवनात प्रवेश करण्याचा योग अजूनही आला नव्हता. याला करण्याच कारण तू राम भक्त आहे, ज्यानं रामाच्या जीवनात प्रवेश केला. या शनिदेवानं प्रभू रामचंद्राला म्हणजेच विष्णूला वचन दिलं की तू ज्या कार्यात पुढे येशील, अवतार कार्य घेशील, त्यावेळी तुझ्या भक्तांना हा शनिदेव मर्यादा सोडून कधीही वागणार नाही, मर्यादा सोडून प्रवेश करणार नाही. राम भक्त हनुमंता, आता तुझी मर्यादा सुटली आहे. तुझ्या मर्यादेच्या बाहेर तू जातो आहेस, मग शरीराही प्रवेश करण्याचा अधिकार आहे. मग आता येतो आहे समाधान होत नाही. माझ्या मनात मला शिकार साध्य होत नाही, पण मी माझ्या मनाचा निग्रह केला आहे. मी माझ्या मनाची मनप्रतिज्ञा केली आहे. एक
समाज सापडले असेल तर प्रत्येकाच्या नळका घेऊन त्याचा आणि म्हणलंस या अरण्यात मला शिकार सापडली आहे हे धैर्य आहे पण निघालो समावतरण्य त्या गंधर्वांचा प्रवेश करून माझा चक्षुरन्मिलितमेन तस्मै श्री गुरवे नमः. प्रत्येक माणसाचा जन्म हा अज्ञानरूपी अंधकारात होत असतो पण त्याच अज्ञानरूपी अंधकाराचा ऱ्हास करून ज्ञानाचा भवसागर ज्यानं आमच्या डोळ्यासमोर उभा केला अशा आमच्या गुरुमाऊलीला आमचे लाख लाख प्रणाम. खरंच सत्ता श्रीमंती आणि वैभव अगदी पूर्व संचितानुसार प्राप्त होते म्हणायला हरकत नाही. माझ्या या जनतारूपी जनार्दनांच्या पूर्व समुदायाकडं केवळ एकदा ज्ञान चक्षुनं पाहिलंच आहे. जिकडे तिकडे वास्तरूपी प्रेम शिंद्रापुरी प्रेमाचे साक्ष या मानवी मनाला पडू लागले. जनतारूपी जनार्दनांच्या शील संरक्षणाची जबाबदारी जेव्हा नृपतीने आपल्या शिरावर घेतली तोच नृपती या पृथ्वी तलावर 6वा भूपती हो. तेजोपती सोडून वरुणापती इंद्र वायुपती अरुण सगुण साकार निर्गुण निराकार हे पंचमहाभूते होय. त्याहून श्रेष्ठ सरा करून या 5ही भूपतींना प्रणिपात करून अखिल विश्वाला तो लालंबूत करत असतो. यथा राजा तथा प्रजा बीज तसं अंकुर आणि खाण तशी माती. राजकर्ता जर का सत्सद विवेक बुद्धीनं वावरणार असला तर जनताही सुविचारी बनते नाही का. आणि हत्तीच्या अंबरीवर बसून राजबळाच्या जर का राजकर्ता विलास करू लागला तर तमाम जनताही विलासित बनते. मी कोण, माझा जन्म का आणि या विश्वास म्हणतात माझं कर्तृत्व काय या सारं सर्वस्वाची जाणीव उराशी भागून जनजीवनाला प्रार्थने काय याचा क्षणोक्षण विचार करून या तमाम जनतेला मी सुविधा प्राप्त करून दिल्या. अगदी रत्नाची भांडार, धेनूंची खिलार, धान्याची कोठडं जनतेच्या इच्छा पूर्तीसाठी त्याचे द्वारा मी सताडून ठेवले. पण ज्या क्षात्रवंताच्या कुळात आमचा जन्म झाला, ज्या प्रभू रामचंद्राने आम्हाला आपले मांडलिक बनविले, अहोरात्र आसने शयने भोजने ध्याने मने स्वप्ने चिंतने नयने आम्ही त्याचं भजन पूजन करत आहोत. अशा हे राघवा राजा शंकू आपला पवित्र आणि पूज्य चरणी लाख लाख प्रणाम करतोय, लाख लाख प्रणाम करतोय, लाख लाख प्रणाम करतोय. हे थोर ब्रह्मवृंदा राजा शाकुत आपल्याला विनंती करतोय या मृतभूमीवर उतरावं आणि आपलं खरं दर्शन या माझ्या तमाम जनतेला द्यावं एवढी धार्दवाची नम्र विनंती आपल्या चरणी.
भक्तांचा उद्धार होतो. आणि म्हणूनच तुझं गोड नामस्मरण करता करता या त्रैलोक्यामध्ये भ्रमण करतोय मी. जे अज्ञानरूपी आड मार्गाने जातात त्यांना चांगलं मार्गदर्शन करतो. पण जे जे दुष्ट निर्माण होतात त्यांच्या नाशाकरता काही ना काहीतरी युक्त्या करतो. म्हणून कित्येक जण या नारदाला दूषण देतात. ती दूषण भूषण समजून अविरत विश्व कार्यासाठी पायपीट असते माझी. अरे वा, माझ्या नारायणाचं नामस्मरण करता करता राज दरबारापर्यंत माझं आगमन झालंय. मग मी आलेल्याची जाणीव राजकर्त्याला दिली पाहिजे. नारायण नारायण कोण शिवस्य शिगराय अगदी दुग्ध शर्कराय आपल्या येण्यानं दुधात साखर वाढल्यासारखं वाटू लागलं. हे वेद वेदांगाचं तत्वाने महत्व जाणून सज्जनांचा उद्धार व्हावा, दुर्जनांचा ऱ्हास व्हावा पित्यर्थ अगदी स्वर्ग मृत्यूने पाताल या त्रैजगतात भ्रमंती करणारे हे त्रैलोक्य वंद्य पुरुष ज्यांच्या गायनानं अगदी हरिहर ब्रह्मादिकही मान डोलवतात. एवढं नव्हे तर भूतकाळ भविष्यकाळ आणि वर्तमान काळ हे तिन्ही काळ सदैव ज्यांच्याजवळ हात जोडून उभे असतात अशा हे थोर ब्रह्मवृंदा अखंड मंडलाकारं व्याप्तमेन चराचरं तद्पदं दर्शितमेन तस्मै श्रीगुरवे नमः. आहे राजन शुभान मंगल साजरीचा आशीर्वाद. तरी पण हवं तसं मनाचं समाधान नाही झालं माझ्या. का बरं? कारण अतिथी देवो भव द्वारे येणारा अतिथी हा परमेश्वर स्वरूप आहे. अर्थात त्या अतिथीचा आदरातिथ्य राखणं मला क्रमप्राप्त आहे. बर. शुद्ध गंगोदकर आपल्या चरणी प्राक्षरण करणार आहे, वा. पादपूजा करणार आहे आणि षडशोपचार भक्ती केल्याचा हा समान अगदी मन मुरादपणाने आल्हादी वृत्तीनं मी माझ्या मनाशी जगणार आहे. कशी अगदी आपण ग्रहण करणार आहे. किती दिवसानंतर आलोय. या दोन चरणात अखिल ब्रह्मांड सामावले, या दोन चरणात बारा महातीर्थ सामावले. आपल्या आशीर्वादाचा भेद किंवा कृपेत शिरस्त्राण सदैव माझ्या पृष्ठभागी राव जेणेकरून स्वर्ग दोन भगवानाचा मानवी भास आणि आत्मिक समाधान राजा शाकुंजाला प्राप्त व्हावं एवढीच मनोमन प्रार्थना. जे जे कार्य हाती घेईन त्या प्रत्येक कर्तव्यात मला विजय प्राप्त व्हावा एवढीच मनोमन प्रार्थना आहे. विजय करीला गुणाने होय राजा सदोन विजयी होस. कार्य केलं जेणेकरून आपला मंगलमय आशीर्वाद मला मिळावा. पण क्षणार्धात अगदी आपल्या पायाच्या नखाग्रापासून मस्तकीच्या ब्रह्मानंदापर्यंत आम्ही पाहिलं म्हणून आपल्या मनाला उद्विग्न दिसलं. जेणेकरून विचारांचे विचार वल्ले आणि विविध प्रश्नांची प्रश्नावली आम्हाला भेडसावून सोडून गेली. प्रसन्न मुद्रा क्षणार्धात ज्ञान झाले आणि अधोवधन होऊन सुंदर पाहू लागला. माझ्याकडून काही चुकलंय का? आपली सेवा करण्यासाठी कुठे मी असमर्थ ठरलोय का? नाही राजा, सेवेमध्ये कोणतीही कमतरता झालेली नाही. मग देवर्षी कालायत समय नमः. काळाची वक्र कधी बदलली की माणसांची बुद्धिमत्ता बदलते. काल बोलायला माणूस नेमका तेज बोलत हे कधीही सांगता येत नाही. काल जीवापाड प्रेम करणारा व्यक्ती आपल्यावर त्याच प्रतीत प्रेम करतील हे कधीही निश्चित नाही. आणि म्हणून पुढचे महाभाग म्हणून गेले काळायत समय नमः. मग ज्या लाख जनतेला
राजा शाकून ज्ञानाचं बोधामृत पाजिलं त्या लाख जनतेतून कुणीतरी अज्ञानानं आपला उपमर्द केलाय का? नाही राजा, या लाख प्रजाजनातून कोणीही मला लावून टोचून बोललेलं नाही. कोणीही माझा अपमान केलेला ना नाही. माझ्याकडून काही चुकलं ना माझ्या लाख जनतेतून कुणाचं काही चुकलं. मग माझा प्रश्न आहे तुम्हाला, तुम्ही जेव्हा माझ्या राजप्रसादी आला आहात हे सहज की मुद्दाम म्हणून? राजांनी म्हटलंस तर सहज, नाही तर मुद्दा म्हणून आलोय या राज दरबार. तरी पण आपलं संक्षिप्त बोलणं म्हटलं तर सहज नपेक्षा मुद्दाम, या आपल्या बोलण्याचं गांभीर्य. बघा एक राजा, बोला. मी आज मुद्दाम आलोय आणि विचारी काय जयाच्या भवभय भयाने कुणाच्या तरी भयानं माझं सारं राज्य थरथरलं जात आहे. अनेकांच्या जीवनावर उद्ध्वस्त होण्याची वेळ समीप आलाय. ज्या लाख जनतेला आज मी अन्न वस्त्र निवारा पुरवण्याचं कार्य केलं, तीच माझ्या लाख जनता भयावह अवस्थेत जगताय. कोणाचा निंदनीय प्रकार, कोणाचा शोभनीय कृत्य माझ्या राजनगरात घडलं जात आहे आणि म्हणून आज माझी तमाम जनता भयावह अवस्थेत जगते. एक राजा, या राष्ट्रदेशीवर असणार घनघोर असं अरण्य, त्या अरण्यामध्ये एक ब्रह्मराक्षस राहतोय. येणाऱ्या चालणाऱ्याला ठार मारून शांत मांस यथेच्छ भक्षण हे करतोय. ब्रह्मगुंडा, माझ्या निवेश अरण्यात कुठेतरी एक नरराक्षस निर्माण झालाय. प्रचंड देहधारी नरराक्षस अगरबंब देहधारी. येणारा चालणारा पाहता सारा चिवे ठार मारून स्वतःची उपजीविका जगतोय. अनेकांची जीवन त्यामुळे उद्ध्वस्त झाले आहेत. काही माय मावल्या विधवा झाल्या आहेत. त्यांचा अर्थ स्वार करुणा किंकाळ कंठावर बसवत आहेत आणि ही तर हृदय द्रव घटना मला कळविण्यासाठी या माझ्या राजप्रसादी जर आला लाखो प्रजाजनांचे संसार त्याने उद्ध्वस्त केले. मी कुणी अहिक स्वार्थ नव्हे, हो ना? मी कुणी स्वार्थ पिपासू नव्हे. जनतेच्या हितार्थ, जनतेच्या सुखार्थ, जनतेच्या संरक्षणार्थ अगदी चंदन वृक्षाचा आदर्श माझ्या डोळ्यासमोर मी उभा केलाय. अर्थात चंदन स्वतःचं घर्षण करतं आणि सारा जगाला सुगंधाचा त्याप्रमाणे निघालाय. चतुरंग सेनेचा हरणा चक्रव्यूह अर्चना सैन्य रचना कराय. सैन्य जागृतपणे स्वतःहून सातलीशी थांबे आणि त्या दिवसा जेव्हा जगात गेला तेव्हा माझ्या मनात इतर जणांना छळतेस तू, येतोय तुझा काळ तुला ठार मारण्यासाठी. त्या दालनात काही सूचना म्हणून इथपर्यंत आहे, पण इथं वस्तू मात्र मला त्यांची आठवण करून देत आहे तसंच वाटतं मला. खूप क्षणोक्षण विसरण्याचा खूप प्रयत्न केला, त्या संयमी मनाला कधी कधी एवढी चंचलता वाटते आणि याला कारण सर्वस्व हे आहे. सदैव वाटतं की यांचा सहवास लाभावा, पण मी एक महाराणी आहे असं असतं. जर सदैव माझ्या मालिते बसून राहिले तर नक्कीच त्यांच्या कीर्तीला कलंक लागेल. म्हणूनच तर ते जे काही करतात त्यात सहभाग घेणं हे माझं कर्तव्य नाही. स्वतःच्या स्वार्थासाठी इथं महालात बसून ठेवणं हे योग्य वाटत नाही मला. म्हणूनच तर ते जरी इथं आले नसतील तरी पण या वस्तू मात्र जरी माझं मन चंचल करत असतील तरी पण डोळे मिटून त्यांचं रूप आठवण्याचा प्रयत्न करतील, जेणेकरून त्यांचं रूप डोळ्यासमोर उभं राहिल्यानंतर ते इथंच आहेत असा विश्वास त्यातच मी समजावून घेईन. नक्कीच त्या वाईलरी भाव लागल्या येण्याची चिन्ह दिसत आहे तसंच वाटतं मला.
पण कधी येतील कळत नाही मला. येतील, मला दर्शन देण्यासाठी निश्चितच येतील. पण या वाईलरीने सतवून एवढं सोडलंय ना की मलाही कळत नाही की नेमके कधी येतील ते. दासी सुद्धा ठीक कळत नाही. मन खूप चंचल